Hello. Welcome students in our channel, the Physics Points. We can be study the new topics, that is the topic number 8 in 11th standard physics, sound. We can be study before the sound. We know that what is the traveling of sound. काय साऊंडला ट्रॅव्हल करत असतं. ठीक आहे. साऊंड एका जागी आपण या ठिकाणी आवाज दिलो एका व्यक्तीला, त्या ठिकाणी तो काय चाललंय काय असे आपण बोलत असताना साऊंड ट्रॅव्हल होत असते. इट वॉन्ट्स टू मीडियम. ठीक आहे. साऊंड ट्रॅव्हल होण्यासाठी कुठल्या गोष्टी आवश्यक आहेत, किंवा जेव्हा आपण एखादी गोष्टी ट्रॅव्हलिंग म्हणजे लाईट असू द्या साऊंड असू, जेव्हा आपण स्टडी करत असतो तेव्हा एक गोष्ट आपल्याला लक्षात येत असते, वेव्ज. व्हॉट आर दी वेव्ज. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण काय करायचं, फक्त बेसिक पार्ट्स बघत असतो जेव्हा नवीन टॉपिकला लेक्चरला सुरुवात करत असतो. बट आजच्या लेक्चरमध्ये आपण बघायचं काय, एक्सपेरिमेंट करून बघायचं आहे. जेव्हा एखादी वेव्ज, आपण म्हणलेलं आहे वेव्ज म्हणजे काय, व्हॉट आर द वेव्ज. ठीक आहे. वेव्ज म्हणजे एका बुक्समध्ये असेल, अनेक साऱ्या बुक्समध्ये सेम एक्झाम्पल्स असते. आपण बी तेच एक्झाम्पल या ठिकाणी स्टडी करणार आहे. जेव्हा आपण एखादा स्टोन, वी कॅन बी थ्रो द स्टोन इन द लॅक, then the changes of the momentum of the particles on the surface of waters, किंवा कुठलेही वॉटरवरले सरफेसवरले असतील किंवा इनसाइड द वॉटरमध्ये जे काही मोमेंटम आहेत, जे काही मोमेंटम आहे त्या पार्टिकलमध्ये ते चेंज होत असते. ते पार्टिकल्स आर व्हायब्रेटेड फ्रॉम द मेन पोझिशन्स. जेव्हा आपण एखादी गोष्ट, एखादा वी कॅन बी, जेव्हा आपण दगड टाकलेला असतो त्यावेळेस अशा पद्धतीने काहीतरी दिसेल. या ठिकाणी आपण जेव्हा दगड टाकत असतो, वी कॅन बी थ्रो द स्टोन इन साईड द वॉटर्स. एक काम सरफेस आहे वॉटर, जेव्हा आपण एखादा दगड टाकला तर त्यामध्ये काय होतं, इट कॅन बी व्हायब्रेटेड द मेन पोझिशन्स ऑफ दॅट पार्टिकल्स. पार्टिकल्स व्हायब्रेट होत असतात, पण आपण जेव्हा एक कॉन्सन्ट्रेशन शांतपणे लक्ष देऊन बघत असाल त्या ठिकाणी आपल्याला वाटतं की वेव्ज आर ट्रॅव्हल्ड. म्हणजे हे काय होत असते, एका जागेहून दुसऱ्या जागी पार्टिकल्स जात आहेत का असं आपल्याला जाणवते. एक थ्रो फेकल्यानंतर एक काय होत असते, इट कॅन बी ट्रॅव्हल होत आहे का, की एका जागेवरून दुसऱ्या जागी ते पार्टिकल्स ट्रॅव्हल करत आहे का, हे आपल्याला जाणवते. तर त्याचबरोबर एखादा अनदर एक्झाम्पल जर द्यायचं म्हटलं, वी कॅन बी होल्ड ऑन अ रिजिड वॉल ऑफ वन ऑफ द स्ट्रिंग. एखादं रस्सी घेतला आणि आपण रिजिड वॉलला होल्ड केलेलं आहे. देन या ठिकाणी आपण एक झटका मारला, असं ते ट्रॅव्हल वेव्स ट्रॅव्हल झी परत जात असतं. देन परत एक झटका मारला तर परत ती काय करत असतं, ट्रॅव्हल होतं झी दिशेने, असं ट्रॅव्हल होऊन त्या ठिकाणी जात असतं. म्हणजे या ठिकाणी एक रिजिड बॉडी आहे, कन्सिडर केला आपण या ठिकाणी आहे, आणि या ठिकाणी एक झटका दिला वेव्हचा, परत अशा पद्धतीने होत आहे. जेव्हा एक थोडासा टाईम जाईल, दिस इज ऑल्सो इन ॲट दॅट साईड, आणि परत हे का होईल, अशा पद्धतीने होईल. म्हणजे आपल्याला वाटतं की ते पार्टिकल्स कॅन बी ट्रॅव्हल, जे म्हणजे ते पार्टिकल्स ज्या आहेत त्याच्यावरनं हे वेव्ज इथला आहे इथं आला, म्हणजे इथलीच जी काही पार्टिकल्स आहेत त्या तिथं गेलेत का, इथं आलेत का असं वाटतं, किंवा ॲट द काही टाईमनंतर असे आपल्याला जाणवते, असे आपल्याला दिसते. बट एखादा एक्सपेरिमेंट करायचा असेल तर, आपल्याला स्टडी करायचं असेल तर ह्या एक्सपेरिमेंटमध्ये की पार्टिकल्स आर मूव्ह होत आहेत का, पार्टिकल्स त्याची जागा चेंजेस करत आहेत का, ते स्टडी करण्यासाठी आपण काय करायचं, या ठिकाणी एक दोरी बांधायची जी वेगळ्या कलरची आहे. असं दोरी बांधल्यानंतर इट इज ॲट द सेम साईड काय होत असते, वेव्ज आर ट्रॅव्हल्ड, वेव्ह ट्रॅव्हल होत आहे, बट पार्टिकल्स आर नॉट ट्रॅव्हल. म्हणजे या ठिकाणी हे प्रत्येक पार्टिकलचा व्हायब्रेट होता. या ठिकाणी जर पार्टिकल व्हायब्रेट झाला अशा पद्धतीने, त्यानंतर इथला व्हायब्रेट झाला, परत इथला देखील काय होत आहे, व्हायब्रेटेड होत आहे पार्टिकल, बट ते डू नॉट चेंजेस देअर पोझिशन्स. मेन पोझिशन किंवा त्याची पोझिशन चेंज होत नाही आहे, बट ते व्हायब्रेटेड फ्रॉम देअर मेन पोझिशन्स ऑफ द पार्टिकल्स. दिस इज कॉल्ड ॲज वेव्स. त्यानंतर काही टाईप्स आहेत वेव्सचे, जे काही बेसिक टाईप्स ऑफ द वेव्स. Study in this chapters we study first types of the waves. This is the mechanical waves, and another is electromagnetic waves and matter waves. Three basic types of the waves we can be study in the physics, and another sides we can study another two types of the waves. This is transverse wave and longitudinal wave. त्यालाच आपण म्हटलं जातं लाईट वेव्स अँड साऊंड वेव्स. त्याची प्रपोगेशन्स कसं आहे, त्याचबरोबर त्याची व्हायब्रेशन्स कसं आहे पार्टिकलचं, त्यावरून त्या दोन टाईप्स पडलेल्या आहेत. आणि ही जी टाईप्स आहेत या जे बेसिक टाईप्स आहेत, जे आजच्या लेक्चरमध्ये आपण स्टडी करणार आहे. एकदम इंटरेस्टिंग टॉपिक आहे साऊंड.
तर त्याला आपण इंटरेस्टिंग बनवायचं आहे. जास्त इंटरेस्टिंग बनवण्यासाठी आपण काय करायचं, पहिल्यांदा एक्सपेरिमेंट करायचं आणि इमॅजिनेशन्स करावं लागेल. इमॅजिनेशन्स काय होत असते. आता आपण फर्स्ट टाईप बघत असताना मेकॅनिकल वेव्स. मेकॅनिकल waves. What are the mechanical waves? The waves are required to the materials to propagations the energy. They required the materials for medium, sorry, materials not a material, it required the medium for the propagations. म्हणजे ह्याला काय लागत असते, मीडियम लागत असते, त्याला म्हटलं जातं मेकॅनिकल वेव्स. मेकॅनिकल वेव्स इट कॅन बी रिक्वायर्ड टू medium, it required medium for propagations, for propagations. These waves are called these waves are called कुठले वेव्स म्हणतात त्याला, मेकॅनिकल वेव्स आर कॉल्ड मेकॅनिकल वेव्स. मेकॅनिकल वेव्सला कशाची गरज असते, मीडियमची गरज असते. जे काय आपण दोन एक्झाम्पल्स आपण बघितले ह्याच्या अगोदर, वेन वी कॅन बी स्टोन द थ्रो द स्टोन इनसाइड द वॉटर, और वी कॅन बी सपोर्टेड द रिजिड साइड्स ऑफ वन एंड ऑफ द स्ट्रिंग अँड वी कॅन फ्लिक द अनदर एंड ऑन द स्ट्रिंग्स. रस्सी बांधून जे काय अनदर एक्झाम्पल्स बघितलं आहे, या दोन्ही एक्झाम्पल्स कशाचे आहेत, मेकॅनिकल वेव्सचे आहेत. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण काय बघितलं आहे, मेकॅनिकल वेव्स आतापर्यंत बघितलेलं आहे. वॉटर वेव्स अँड वेव अलॉंग द स्ट्रेच्ड स्ट्रिंग और स्ट्रेटेड स्ट्रिंग, दॅट इज वॉटर वेव्स and waves along string, म्हणजे जे काही दोरीमध्ये रस्सीमध्ये वेव्स तयार झाले त्याला देखील काय म्हटलं जातं, मेकॅनिकल वेव्स म्हटलं जातं. मेकॅनिकल वेव्सला कशाची गरज असते, इट कॅन रिक्वायर्ड द मीडियम्स. या टाईप झाले. त्यानंतर अनदर वेव्स आर इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स. These are waves are propagated due to periodic vibrations of electric and magnetic field. इलेक्ट्रिक अँड मॅग्नेटिक फील्डची जी काही पिरियॉडिक व्हायब्रेशन होत असते, 2 टाइम्स व्हायब्रेशन जे पिरियॉडिक व्हायब्रेशन होत असते त्याला त्याच्यापासून तयार होणाऱ्या वेव्सला म्हटलं जातं इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स. हे वेव्स आपण काय करायचं आहे, स्टडी जे काही टोटल इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह इन डीपली जर स्टडी करायचं असेल तर आपण काय करायचं आहे, ही लेक्चर म्हणजे टॉपिक नंबर 13 इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स अँड कम्युनिकेशन सिस्टीम, या टॉपिकमध्ये आपण टोटली इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स स्टडी करायचे आहेत. टॉपिकचं नावच आहे इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स अँड कम्युनिकेशन सिस्टीम. ते नेक्स्ट टाईप कुठला आहे, EM वेव्स. EM वेव्स, electromagnetic waves. The waves are produced or propagations due to periodic vibrations of electric and magnetic field, are propagated due to periodic vibrations of periodic vibration of electric and magnetic field. ठीक आहे. हे फक्त डेफिनेशन बघायचं आहे, मिनिंग बघायचं आपल्याला. पिरियडिक व्हायब्रेशन ऑफ इलेक्ट्रिकल अँड मॅग्नेटिक फील्डपासून जे काय असतं त्याला काय म्हटलं जातं, प्रोपोगेशनचे वेव्स कसं आहेत, त्याच्या पिरियडिक व्हायब्रेशन्स जे काही इलेक्ट्रिक अँड मॅग्नेटिक वेव्स फील्डच्या इलेक्ट्रिक अँड मॅग्नेटिक फील्ड कॉल्ड ॲज EM वेव्स और इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स. हे आपण स्पेशली एक नवीन टॉपिकमध्ये आपण स्टडी करणार आहे, टॉपिक नंबर 13. त्यानंतर आहे मॅटर वेव्स. थर्ड टाइप्स आहे मॅटर वेव्स. दीज आर always a wave associated with any object if it in a motion.
हे कशाशी असोसिएटेड आहेत? एका ऑब्जेक्टशी असोसिएटेड आहेत जे ऑब्जेक्ट मोशनमध्ये आहे. दीज आर ऑलवेज, these waves are matter waves are always associated with any object if it in a motion. Such waves are called as matter waves, and we are study these waves in the quantum mechanics de Broglie hypothesis मध्ये हे टोटली स्टडी केलं जातं. स्टडी इन द क्वांटम वेव्स, क्वांटम मेकॅनिक्समध्ये स्टडी केलं जातं काय? मॅटर वेव्स. द थर्ड, मॅटर वेव्स. मॅटर वेव्स ह्याला काय म्हटलं तर दीज आर ऑलवेज वेव, ऑलवेज ए वेव. दीज वेव्स, मॅटर वेव्स आर ऑलवेज वेव असोसिएटेड विथ एनी ऑब्जेक्ट इफ इट इज इन मोशन्स. हे कसे आहेत? असोसिएटेड विथ ऑब्जेक्ट इन मोशन. मोशनमध्ये असेल तर ते स्टडी केलं जातं. क्वांटम मेकॅनिक्समध्ये हे टोटली स्टडी केलं जातं इन de Broglie हायपोथेसिसमध्ये. These waves are keep traveling without stopping external agency. जोपर्यंत एक्सटर्नल एजन्सी स्टॉप करत नाही तोपर्यंत हे वेव्स ट्रॅव्हल होत असतात. These waves are traveling, waves are traveling, keep traveling or traveling without stopping. काय म्हटलं जातं? keep traveling. These waves are keep traveling without stopping of external agency. Without stopping by external agency. By external agencies. जोपर्यंत एखादी एक्सटर्नल एजन्सी या वेव्हला स्टॉप करत नाही तोपर्यंत हे ट्रॅव्हल करत असतात. अँड एनर्जी ट्रान्सफर पॉईंट 1 पॉईंट 2 पॉईंट 2 पॉईंट हे काय करत असतात? इन द मीडियम 1 पॉईंट टू अनदर पॉईंट हे एनर्जी ट्रान्सफर करत असतात. वेव्स, ऑल वेव्स आर ट्रान्सफर्ड एनर्जी. सगळे वेव्स काय करत असतात? एनर्जी ट्रान्सफर करत असतात. हे काय करतात? इन द मीडियम पॉईंट टू पॉईंट ट्रान्सफर करत असतात. Transfer energy transferred in the medium point to 1 point to another points. Energy transferred one point to another point. This is called as matter waves. 3 वेगवेगळ्या टाईपचे वेव्स आपण या ठिकाणी स्टडी केलेले आहे. तर पहिला वेव होता मेकॅनिकल वेव्स. इट रिक्वायर्स द मीडियम फॉर प्रपोगेशन्स. देन वॉटर वेव्स, वेव्स अलॉन्ग द स्ट्रेच्ड स्ट्रिंग और स्ट्रिंग. दिस इज द एक्झाम्पल्स ऑफ मेकॅनिकल वेव्स. अनदर वेव्स इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव. these waves are generated due to propagation झालेलं आहे. these are generated due to कशापासून तयार होते? जनरेटेड ड्यू टू पिरियॉडिक व्हायब्रेशन्स ऑफ इलेक्ट्रिक अँड मॅग्नेटिक फील्ड. हे प्रोपोगेशन इट इज जनरेटेड कशापासून तयार होते? जनरेटेड ड्यू टू पिरियॉडिक व्हायब्रेशन्स ऑफ इलेक्ट्रिक अँड मॅग्नेटिक फील्ड. आणि हे आपण 13 चॅप्टर नंबरमध्ये स्टडी करायचं सांगितलं. मॅटर वेव्स म्हणजे काय? Matter waves, these waves are waves always associated with any object if it is in a motions. Associated with object in a motions. हे कशा आहेत? It's called as matter waves. It is study in a quantum mechanics मध्ये हे स्टडी केलं जातं. हे अगोदर सांगितलेलं आहे. Then quantum mechanics मध्ये स्टडी करणार de Broglie hypothesis म्हणून एक हायपोथेसिस सायंटिस्ट त्यामध्ये हे स्टडी केलं जाते क्वांटम मेकॅनिक्समध्ये. These waves are keep traveling without stopping by external agency.
then it can be transfer the energy. All waves are also transfer the energy, but it can be transfer the energy in a medium at one point to the another point. This is the all up about the waves, and we are studying the topic sound. साऊंडच्या अंडर खाली आपण काय स्टडी केलेलं आहे, वेव्ज हे स्टडी केलं आहे, टाईप्स ऑफ वेव्स. त्यानंतर काही मेकॅनिकल्स आहेत, काही कॉमन प्रॉपर्टीज आहेत वेव्समध्ये, ते देखील आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये स्टडी करणार. जे काही पिरियॉडिक टाइम्स आहे, फ्रिक्वेन्सीज आहे, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे कॉमन प्रॉपर्टीज आपण वेव्ह स्टडी करून. विदाऊट स्टडिंग वेव, विदाऊट अंडरस्टँडिंग वेव्स, वी कांट अंडरस्टँड द साऊंड, बिकॉज साऊंड इट इज in the form of waves. Sound is travel in the form of waves. Waves are transferred the energy. Waves are transfer the energy. Sound is propagated energy in the form of waves. Light is propagated energy in the form of waves. The waves are transfer energy. We could not be transferred the particles. आपल्याला फक्त जाणीव होत असते की जेव्हा एखादा झपका दिला रस्सीला, ती रस्सी तितकं ट्रॅव्हल होत आहे का असे आपल्याला फील होत असते, बट इट इज नॉट अ व्हायब्रेशन. या ठिकाणी एक पॉईंट व्हायब्रेशन झाला, त्यानंतर या ठिकाणी वरून एक अनदर पॉईंट, शेजारची पॉईंट काय होत, व्हायब्रेटेड होत असतात फ्रॉम देअर मीन पोझिशन टू एक्स्ट्रीम पोझिशन. असे व्हायब्रेशन होत असतात. आपल्याला काय होत असते, वी कॅन फील द ट्रान्सफर ऑफ पार्टिकल्स. इट्स नॉट ट्रान्सफर ऑफ पार्टिकल्स, ट्रान्सफर ऑफ वेव्स. वेव्स आर ट्रान्सफर ऑफ एनर्जी.